नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डाळिंब मार्गदर्शक नितीन वसेकर. आज आपण पेनोर येथील श्री राजेश माने यांच्या डाळिंब बागेत आलेलो. तर यांना खोडकीडचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. तर मला असेच आमचे एक मित्र देशमुख साहेब म्हणून भेटले होते. तर त्यांनी मला त्यांच्या सूर्या या प्रोडक्टबद्दल माहिती दिली होती. तर त्याचा मी आज इथं डेमो घेण्यासाठी आलो होतो. तर डेमो झालेला आहे. तर आता सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून ऐकून घेणार आहोत. तर नमस्कार सर. नमस्ते, माझं नाव मेघनाथ देशमुख आणि मी सूर्या हा प्रोडक्ट पिन होल बोररसाठी राजेश माने यांना वापरायला सांगितलं आणि आता जस्ट वापरून पण झाल्यानंतर त्यांच्याच तोंडून त्याचा एक्सपिरियन्स ऐकून घ्या. नमस्कार, मी राजेश माने. मी गावाचं नाव सांगा तुमचं. राजेश विलास माने, पेनोर. तर मी मला माझ्या बागेत मला काय वाटलं होतं की माझ्या बागेत मर रोग जास्त आले असं मला वाटलं होतं. पण मी ज्यावेळेस म्हणजे वसिक साहेब म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस विचारले की बाबा ही मर रोग आहे का काय, तर तुम्ही स्वतःहून माझ्या बागेत येऊन बघितलं की ही तुम्हीच मला सांगितलं की ही मर नसून ही खोडकीड आहे. मग खोडकिडीनंतर मी तुमच्याकडूनच माहिती घेतली की खोडकिडी काय औषध आहे बाबा, काय म्हणजे त्याला काय करावं लागेल. तर ह्याच्या माध्यमातून मला सूर्या हे औषध तुम्ही सांगितलं. नंतर मी मेघनाथ साहेबांना म्हणजे देशमुख साहेबांना विचारून त्यांच्याकडे हे प्रॉडक्ट आणलं आणि आज त्याचा मी स्प्रे घेतला. तर स्प्रे घेतल्यानंतर असं जाणवलं की जी आत म्हणजे जे आळे पूर्णपणे बाहेर आली. बाहेर कीड म्हणजे जे पिन होल बोरर ते जे आहे ते बाहेर आली, पूर्ण बाहेर येऊन पूर्ण आता मेलेली दिसली. हे स्वतः आता आपण स्वतः रिझल्ट घेतलाच. तुमचा प्लॉट किती एकराचा आहे? ही माझा 2.5 एकराचा प्लॉट आहे. 2.5. 100% तुमच्या झाडाला पिन बोरर आहे, बरोबर? हा, 100% पिन बोरर, 100%. शेतकरी मित्रांनो, यांच्या प्रत्येक झाडाला होल आहे. प्रत्येक झाडातून किड लहान बाहेर निघतायत, मारतायत जागेवर. तर तुमचा इतर शेतकऱ्यांना सल्ला काय असेल या सूर्याबद्दल? इतर शेतकऱ्याला मी एवढं सांगतो की आता मी स्वतः रिझल्ट घेतलाय. तर मी स्वतः रिझल्ट घेतल्यामुळे मला अनुभव आलाय. तर माझ्या मते तुम्ही पण हे वापरा, तुम्हाला 100% ह्याचा रिझल्ट भेटणारच. तर काय अडचण नाही. तर तुम्ही ही सूर्या आहे तर हे तुम्ही वापरलं पाहिजे. तुम्हाला 100% ह्याचा खोडकिडीसाठी रिझल्ट भेटेल. सर, माने साहेब तुमचं काय म्हणणं आहे तुमच्या प्रोडक्ट बद्दल? देशमुख साहेब, आता माझ्या प्रोडक्टबद्दल म्हणण्यापेक्षा प्रत्यक्ष आपण लाईव्ह डेमोज बघितलेला आहे. बरोबर. की वापरल्यानंतर लगेच जस्ट 4 ते 5 मिनिटामध्ये पिन होल बोरमधून किडा बाहेर येऊन डायरेक्ट तडपडून मरतो. बरोबर. आता आपण जस्ट बघितलेलं पण आहे आपण. त्यामुळं कुठलीही शंका न घेता शेतकरी मित्रांना जर आपली बाग वाचवायची असेल तर सूर्या एकमेव हा असा प्रोडक्ट आहे जबरदस्त की तुमच्या बागेचे पूर्ण टोटल पिन होल बोरसाठी एकदम जबरदस्त उपयुक्त आहे. तर माने साहेब आणि देशमुख साहेब, आपले धन्यवाद जे आपण शेतकऱ्यांना योग्य माहिती दिली आहे. माझं कामच आहे की शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त चांगली माहिती कशी शेअर होईल हेच मी काम करतो. तर धन्यवाद साहेब.